नमस्कार. टीम तरुणाईच्या लब आझाद है तेरे च्या आजच्या आपल्या गेस्ट आहेत अर्चनाताई. अर्चनाताईंचं बॅचलर्स फर्ग्युसन कॉलेजमधून पॉलिटिकल सायन्समध्ये झालंय. पोस्ट ग्रॅज्युएशन मीडिया अँड कल्चरल स्टडीजमध्ये टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्स मुंबई येथे झालंय. सध्या ताई जर्नलिझम आणि शॉर्ट फिल्म डिरेक्टर म्हणून काम पाहताय. युनिसेफ आणि राज्यसभा यांच्यासोबत त्या काम करतायत आणि आजचा त्यांचा विषय आहे राजकारणातील महिलांचे प्रतिनिधित्व. तर मी आमंत्रित करते अर्चनाताईंना की त्यांनी आपल्यासोबत संवाद साधावा. आणि शॉर्ट फिल्म. हॅलो एव्हरीवन, नमस्कार. मी अर्चना. इंट्रोमध्ये बस एक अपडेट मी करेल. मी सध्या प्रशांत किशोर यांच्या इंडियन पॉलिटिकल ॲक्शन कमिटी या ऑर्गनायझेशनमध्ये काम पाहते, पॉलिटिकल कन्सल्टंट म्हणून. आणि आजचा आपला विषय आहे महिलांचा राजकारणामधील सहभाग किंवा त्यांचं जे रिप्रेझेंटेशन आहे, तर त्याच्याशी संदर्भात आपण आज बोलणार आहोत. लार्जली 3 आयडिया आहेत की सध्या महिलांचं जे प्रतिनिधित्व आहे राजकारणामध्ये जागतिक पातळीवरती आणि देशाच्या पातळीवरती ते कसं आहे. त्यानंतर भारतातली परिस्थिती आपण पाहणार आहोत आणि लार्जली भारतामध्ये जे स्त्रियांचं प्रतिनिधित्व आहे त्याचा इतिहास काय आहे, सध्या परिस्थिती काय आहे, रिप्रेझेंटेशन कमी असणं किंवा जे आहे सध्याचं त्याची कारणं काय आहेत आणि ते इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी भविष्यात आपल्याला कुठली पावलं उचलायला पाहिजे किंवा कुठल्या आशा आहेत नवीन, या गोष्टींकडे आपण पाहणार आहोत. अँड देन आय एम ऑल्सो ओपन टू द क्वेश्चन्स फ्रॉम द ऑडियन्स. सो लेट्स स्टार्ट. तर नुकत्याच काही राज्यांमध्ये निवडणुका झाल्या आणि मेजरली 5-6 जी राज्य आपली आता निवडणुका झाल्या. तर जरी कायद्याने आपण 33% महिलांच्या रिप्रेझेंटेशनसाठी आरक्षण ठेवलं असलं तरी यांनी जे उमेदवार दिलेत, महिला उमेदवार, त्यांचं पर्सेंटेज हेच कमी आहेत. अगदी 10 ते 11% कुठल्याही राज्यातल्या महिला उमेदवारांचा पर्सेंटेज जास्त नाहीये. तर मग 33% महिला निवडून येण्याचा प्रश्नच नाहीये. तर जागतिक पातळीवरती आपण पाहिलं सध्या तर इंडिया सगळ्यात खाली आहे रिप्रेझेंटेशन मध्ये. जो वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम ग्लोबल जेंडर गॅप इंडेक्स 2021चा आलेला आहे त्याच्यामध्ये आपला भारताचा नंबर आहे 140 आणि 140 हा नंबर आहे 156 देशांमध्ये. तुम्ही इमॅजिन करू शकता की आपलं रँकिंग किती खाली आहे. इंडिया इज द 3rd वर्स्ट परफॉर्मर इन द साऊथ एशिया, ओनली अहेड ऑफ पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि बांगलादेश आणि नेपाळ, श्रीलंका, मालदीव, भूतान यांच्या मागे आहे. म्हणजे 156 देशांमध्ये जर आपण 140व्या नंबरवरती असू तर आपलं महिलांचं प्रतिनिधित्व किती खाली आहे हे पाहू शकतो. बिईंग द इन लाईक फर्स्ट लार्जेस्ट डेमोक्रेसी हा सध्या सीन आहे. In terms of overall percentage of women lawmaker in India is like far behind the Bangladesh and Rwanda. रुवांडा मध्ये महिलांच्या प्रतिनिधित्वाचं पर्सेंटेज आहे 62%. This is highest in the world and we are not even near to the 15%. We are 14.5% in the Lok Sabha of India and we have only one female chief minister among 29 states. एवढा मोठा देश आहे, एवढी मोठी आपली डेमोक्रेसी आहे. 29 राज्यांमध्ये फक्त एका राज्याच्या मुख्यमंत्री महिला आहेत, ममता बॅनर्जी, ज्या सध्या वेस्ट बेंगॉलच्या मुख्यमंत्री आहेत आणि त्या यावेळी 3ऱ्यांदा निवडून आल्यात मुख्यमंत्री म्हणून. सो हा एवढा मोठा देश जिथे 50% पॉप्युलेशन महिला आहेत आणि तरीही फक्त एकच आपल्याकडे फिमेल सीएम आहे. आता ही झाली मुख्यमंत्री या पदावरची परिस्थिती. आपण पाहूयात परिस्थिती सध्या की आता ज्या आपल्या एमपीज आहेत, मेंबर ऑफ पार्लमेंट, ज्यांना आपण खासदार म्हणतो, त्यांची काय स्थिती आहे देशामध्ये. आता एमपीचं जे पर्सेंटेज आहे विच हॅज बीन रिड्यूस्ड ओव्हर द टाइम आणि वी करंटली सकते आय जस्ट गो थ्रू स्टेट बाय स्टेट. We have lowest percentage representation of female in Karnataka and highest in Tamil Nadu. Lowest being 3% and highest being
13%. हायेस्ट रिप्रेझेंटेशन जर 13% असेल तर वी आर नोवेअर क्लोज टू द इक्वॅलिटी ऑफ 50% अँड वी आर नोवेअर क्लोज टू द रिझर्वेशन ऑफ 33%. तर ही सध्या आपल्या रिप्रेझेंटेशनची परिस्थिती आहे. याच्या इतिहासामध्ये आपण जर गेलो, ऑल्सो वन सिग्निफिकंट पॉइंट की आपल्या ज्या महिला मंत्री आहेत, द फिमेल मिनिस्टर्स इन इंडिया, त्यांच्या पर्सेंटेजमध्ये ही ड्रास्टिकली ड्रॉप डाऊन झालाय. तर 2019 मध्ये आपल्या ज्या महिला मंत्रिमंडळामध्ये असणाऱ्या ज्या महिला रिप्रेझेंटेटिव्ह आहेत त्या 23.1% होत्या. तो नंबर 2021 मध्ये 9%वरती आलाय, विच इज like almost 1/3 of drop down, which is a huge drop down in the female representation. हा नंबर रिप्रेझेंटेटिव्हच्या नंबरमध्ये कमी होणारा नंबर आहे. तर मग पार्टिसिपेशनचा आपण प्रश्नच घ्यायला नको, की आपण त्या मुद्द्यावरती नंतर येणार आहोत की महिला उमेदवारांना जेव्हा उमेदवारी दिली जाते कुठल्याही पक्षाकडनं तर त्याचे सर्कमस्टन्सेस काय आहेत, याच्यामध्ये डायनास्ट पॉलिटिक्स ज्याला आपण म्हणतो की ज्यांचे परदादा हे सगळे राजकारणामध्ये आधीपासून आलेले आहेत आणि मग त्यांच्याच पुढच्या पिढ्यांना ते संधी दिली गेली आहे की त्यांच्याच सुना, त्यांच्याच लेकी, त्यांच्याच पत्नी राजकारणामध्ये येतात. ते जे डायनास्ट पॉलिटिक्स आहे तो भाग आपण पुढे येऊ त्या मुद्द्यावरती. पण सध्या जर आपण इतिहास पाहिला वुमेन रिप्रेझेंटेशनचा याचा, तर 1992 मध्ये 73व्या कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट मध्ये 1/3 विलेज गव्हर्नमेंट हेड पोझिशन्स इन द कंट्री शुड बी रिझर्व फॉर विमेन ही गोष्ट पास झाली. ही पॉलिसी पॉलिटिकल रिप्रेझेंटेशन स्त्रियांचं वाढवण्यासाठी इंट्रोड्यूस गेली होती की ज्यामध्ये लोकल पातळीवरती स्त्रियांचं पार्टिसिपेशन वाढलं पाहिजे, इक्वॅलिटीचा दृष्टिकोन होता यामागे आणि म्हणून ही पॉलिसी इंट्रोड्यूस करण्यात आली. त्यामध्ये ही झालं अंतर्गत 73व्या कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंटच्या तर्फे. आता याद्वारे झालं काय, याद्वारे काही पॉझिटिव्ह गोष्टी झाल्या आणि त्याच्यात अजूनही काही सोशो इकॉनॉमिक इंडिकेटर्स आहेत जे दाखवतात की नंबर तर वाढलाय महिला रिप्रेझेंटेटिव्हचा, पण तो कसा वाढलाय आणि त्याचं कंपोजिशन कसं आहे. तर ह्या पॉलिसी नंतर 1990 आणि मिड 90s मध्ये वी हॅव सीन लाईक शार्प इन्क्रीज इन द नंबर ऑफ विमेन इलेक्टेड ॲज अ विलेज सरपंच. म्हणजे महिला सरपंचांच्या नंबरमध्ये खूप शार्प अचानक वाढ झाली विमेन रिप्रेझेंटेशनच्या ह्याच्यामध्ये. बट ॲट द सेम टाइम फिमेल रिप्रेझेंटेशन ॲट हायर ऑफिसेस रिमेन लो. हे असं का झालं, महिला सरपंचांचा नंबर सडनली इतका वाढला अमेंडमेंट नंतर, पण जे वरच्या लेवलच्या पोस्ट आहेत, मग ती MLA ची पोस्ट असेल किंवा MP ची पोस्ट असेल, आमदार खासदार, त्यानंतर मंत्रीपद, मुख्यमंत्रीपद किंवा सेंटरमध्ये एखादी मिनिस्ट्री मिळणं, यासारख्या ज्या वरच्या लेवलच्या इलेक्टेड पोझिशन्स आहेत, इलेक्टोरल पोझिशन्स, तिथे महिला रिप्रेझेंटेशन कमी का आहे किंवा ते कमी का राहिलं. तर त्याच्यामध्ये अनेक गोष्टी आहेत. आता एक रिसेंटली रिसर्च आलाय ज्याच्यामध्ये मार्च 2021 पर्यंतच्या गोष्टी लक्षात घेण्यात आल्यात, मार्च 2000. तर त्याच्यामध्ये आपल्या देशातल्या 6 राज्यांमध्ये फिमेल मिनिस्टरच नाहीयेत. म्हणजे बाकीच्या राज्यांमध्ये निदान 2, 4, 5, 10% मॅक्सिमम 11% महिला रिप्रेझेंटेटिव्ह आहेत. 6 राज्यांमध्ये 0 फिमेल मिनिस्टर्स, ज्याच्यामध्ये तामिळनाडूमध्ये हायेस्ट आहे 13% आणि अजून काही 68% ऑफ द स्टेट्स हॅव लेस दॅन 10% फिमेल रिप्रेझेंटेशन इन द स्टेट इटसेल्फ. त्याच्यामध्ये मंत्री नाहीत, फक्त निवडून आलेले ज्या MLA महिला आहेत किंवा आमदार महिला आहेत त्यांचा पर्सेंटेज 10%पेक्षा कमी आहे 68% राज्यांमध्ये. आणि ज्यांच्यामध्ये 10%पेक्षा जास्त आहे त्यामध्ये तामिळनाडू आणि त्यामध्ये 6 राज्यांचा समावेश आहे, तामिळनाडू, त्रिपुरा, वेस्ट बेंगॉल, आंध्र प्रदेश, पंजाब आणि तेलंगणा. ही जी राज्य आहे यांच्यामध्ये 10%पेक्षा जास्त रिप्रेझेंटेशन आहे महिलांचं अँड नन ऑफ दीज एक्सिड 13%. द मॅक्सिमम पर्सेंटेज आहे ते 13%पर्यंतचं आहे. हे नंबर काय सांगतात आपल्याला, हे जे फक्त तुम्ही जे स्टॅटिस्टिक मी बोलते असं वाटतं, ते हे नंबर आपल्याला काय सांगतायत की आता साधी गोष्ट आहे, जर तुमचं 50% पॉप्युलेशनचं रिप्रेझेंटेशन 10%पेक्षाही कमी आहे, तर त्या ज्या अर्धा समाज आहे जो ज्या 50% पॉप्युलेशन असणाऱ्या महिला आहेत, तर त्या समाजाची स्थिती काय असू शकते.
आणि त्यांना त्यांच्याकडे कॅपॅसिटीज नाही आहेत का राजकारणामध्ये येण्याच्या, किंवा अशा कुठल्या गोष्टी आहेत की ज्यांच्यामुळे महिला या गोष्टींपासून वंचित राहिल्या किंवा इथपर्यंत येऊ शकले नाहीये. तर पाहिलं तर महिलांचं पार्टिसिपेशन या प्रोसेसमध्ये चांगलं राहिलेलं, लाईक नंबर कॅन ऑफन, म्हणजे त्यांचे जे नंबर आहेत विमेन क्वालिटेटिव्ह सोशल रियालिटीजच्या दृष्टीने, की त्यांचे एजन्सी नाहीये का, त्यांना ऍक्सेस नाहीये का मतदान करायला किंवा निवडणुकांमध्ये उभं राहण्यासाठी, बोथ इन टर्म्स ऑफ रिप्रेझेंटेशन अँड ऍज वेल एज पार्टिसिपेशन इन द डिसिजन मेकिंग. ह्या गोष्टी आहेत. पुढे आपण त्यावरती अजून इन डिटेलमध्ये नक्कीच डिस्कशन करूया. तर 2014 मध्ये जेव्हा महिलांच्या मतदानाचे अनालिसिस करण्यात आलं, तर त्यामध्ये असं पाहण्यात आलंय की मागच्या 50 वर्षांमध्ये महिलांचा सहभाग हा नेहमी पॉझिटिव्ह राहिलाय, तो वाढतोय. म्हणजे तो असं कधीच झालं नाहीये की महिलांचं वोटिंग पर्सेंटेज कमी झालंय किंवा त्यांचा सहभाग नाहीये राजकीय कॅम्पेन्स किंवा राजकीय कुठल्याही गोष्टींमध्ये जाण्यामध्ये. त्यांचा सहभाग हा नेहमी जेव्हापासून अमेंडमेंट झाली तेव्हापासून आतापर्यंत हा नेहमी वाढतच राहिलेला आहे. म्हणजे विमेन पार्टिसिपेशन तर आहे राजकीय प्रोसेसेसमध्ये. या सगळ्या राजकीय प्रक्रियांमध्ये जर स्त्रियांचा सहभाग आहे तर ते रिप्रेझेंटेशन मध्ये रिफ्लेक्ट होत नाहीये. का होत नाहीये? तर कारण आणि अजून एक अभ्यास असा होता की महिलांचा जो वोटिंग पॅटर्न आहे, दे आर मोर रिलायंट ऑन फॅमिलियल ओपिनियन. सिन्स असं का आहे की जे कुटुंबाचं मत आहे राजकीय, तेच महिलांचं मत का होतं? कारण खूप साऱ्या स्त्रियांना ऍक्सेस नाहीये इन्स्टिट्यूशनल आणि सोशल कॅपिटलला, की ज्याच्यामुळे त्या स्वतःच्या राजकीय ओपिनियन ठरवू शकतात किंवा स्वतःची राजकीय मतं त्यांची फॉर्म होऊ शकतात. त्यांना ऍक्सेस नाहीये, या सगळ्या नॉलेजला ऍक्सेस नाहीये किंवा त्यांच्याकडे ते सोशल कॅपिटल नाहीये की ते ठरवू शकतात की ह्या राजकीय पक्षाची ही आतापर्यंतची कामं आहेत, याची ही महत्वाची लोक आहेत, किंवा ह्या राजकीय पक्षाने आतापर्यंत महिलांसाठी ही कामं केली आहेत आणि मला जर या पर्टिक्युलर मुद्द्यावरती भविष्यात प्रगती हवी असेल तर मी या राजकीय पक्षाला मत द्यायला हवं. हे सगळ्याचा जो अभ्यास आहे, नॉलेज आहे, त्याचं सोशल कॅपिटल महिलांकडे नाहीये. त्याच्यामुळे त्यांची स्वतःची जी मतं आहेत ती फॅमिलीकडनं इन्फ्लुएन्स झालेली आहेत, कारण दॅट दे हॅव ओनली हॅव ऍक्सेस टू द एजन्सी ऑफ फॅमिली अँड नॉट आउटसाइड ऑफ देम. ज्या महिला स्वतःची मतं स्वतः करतात, तो एज्युकेशनल वाला जो क्लास आहे तो स्टिल डिबेटेबल आहे की इवन हाऊ एज्युकेशनल विमेन आर नॉट इम्पॅक्टेड बाय देअर फॅमिली ओपिनियन्स ऑन द पॉलिटिकल साइड अँड हाऊ इंडिपेंडेंटली दे वोट इन ऍक्च्युअल इलेक्शन्स. तर तो डिबेटचा प्रश्न आहे, अगदी वेगळा भाग येतो. पण लार्ज स्केलवरती भारतासारखा मोठा देश जिथे अजूनही इलिटरसी आहे, अजूनही महिलांना 10वी नंतरच्या पुढचं शिक्षण घेणं अवघड आहे, तिथे त्यांना ऍक्सेस असणं पॉलिटिकल नॉलेजला आणि स्वतःची राजकीय मतं बनवणं हे अवघड आहे. तिथे ही गोष्ट खरंच रिलेव्हंट आहे की वाय देअर वोट्स आर इन्फ्लुएन्स्ड बाय द फॅमिलीज ओपिनियन ऑन पॉलिटिकल पार्टीज अँड देअर वोटिंग पॅटर्न. आता पार्टीच्या साईडने पाहूयात आपण ह्या गोष्टी. कुठल्याही सगळ्या मेजर ज्या पॉलिटिकल पार्टीज आहे, इन्क्लुडिंग काँग्रेस, बीजेपी, यांच्याकडे महिला कार्यकर्त्या खूप साऱ्या आहेत. म्हणजे देर इज नो डर्थ ऑफ विमेन वर्कर्स इन इंडियाज मेजर पॉलिटिकल पार्टीज, बट दे रेग्युलरली साईडलाईन अँड डिनाईड पार्टी तिकीट्स टू कंटेस्ट इलेक्शन. म्हणजे जर तुमच्याकडे महिला एवढ्या मोठ्या प्रमाणात कार्यकर्ता आहे, बीजेपी क्लेम करते त्यांच्याकडे 3 कोटी महिला कार्यकर्त्या आहेत, काँग्रेसने क्लेम केलाय की आमच्याकडे 1 कोटी महिला कार्यकर्त्या आहेत, आणि त्याच्यासह इतर सारे पक्ष म्हणतात की आमचं महिला रिप्रेझेंटेशन खूप चांगलं आहे, आमच्याकडे खूप सारे महिला कार्यकर्त्या आहेत. यांच्याकडे जर एवढ्या मोठ्या संख्येमध्ये महिला कार्यकर्त्या आहेत तर त्या त्यांच्या उमेदवारीमध्ये कन्वर्ट का होत नाहीत? महिलांना उमेदवारी का दिली जात नाहीये? जेव्हा महिलांना उमेदवारी दिली जाते तर त्यामध्ये बऱ्याचदा खूप गोष्टी आहेत की का दिली जात नाहीये किंवा आतापर्यंत त्या गोष्टीमध्ये का आल्या असेल. तर इथे क्वेश्चन्स, माझे स्वतःचे काही प्रश्न आहेत की मग याच्यामध्ये विमेन लीडर्स कशात कमी पडतात? त्यांच्याकडे लिडरशिप स्किल्स नाही आहेत का, किंवा त्यांना डिसिजन मेकिंग मध्ये गोष्टी डिसिजन घेता येत नाहीयेत का वेळेवरती? कशामुळे विमेनला दिलेलं नाहीये? तर द मेजर थिंग इज की
बराचसे पक्ष महिलांकडे फक्त एक प्रॉक्सी कॅन्डिडेट म्हणून पाहतात, की इथे आपल्याला ह्या पर्टिक्युलर पॉकेट्समध्ये एक कॅन्डिडेट द्यायचं तर द्या, किंवा ज्या रिझर्व्ह सीट्स आहेत तिथे महिलांना उमेदवारी द्यावीच लागते, तर तिथे महिला उमेदवार दिला झाला. अशा प्रकारे दे आर नॉट सीन ॲज अ फर्स्ट चॉईस ऑफ कॅन्डिडेट टू लीड दॅट पर्टिक्युलर कॉन्स्टिट्युएन्सी or to lead that particular area. That is not. Why? Because assumption of women being imprudent, irrational, or indecisive, doubts regarding their leadership skills and ability to win. Ability to win, again, it's a very tricky thing, because the half of your voters who are female, where they do not have agency to make their own decisions to whom to win, giving a women candidate there is, again, the party itself are not sure if this person will win or not. While when they give a male candidate, they are sure that they will have a party back, they will also have a women influenced by particular parties campaigning, and then they will win. There is also the misogynist mindset of male and female members who are influential in intra-party politics. म्हणजे नेमकं काय, तर त्या पक्षामधल्या ज्या मोठ्या पदावर असणाऱ्या महिला आहेत, ज्या पक्षाच्या स्वतःच्या ऑर्गनायझेशनल पोस्ट आहेत त्यामध्ये, की त्यांचे इन्फ्लुएन्स होतो. जर त्यांना एखाद्या व्यक्तीवरती कॉन्फिडन्स नसेल, त्यांना वाटेल की नाही, यांना ग्राउंडवरती काम करता येईल की नाही माहित नाही, ही निवडून येईल की नाही माहित नाही, त्यांनीच जर कॉन्फिडन्स कमी दाखवला, विच इन्क्लुड्स द फिमेल मेंबर्स ऑफ ऑर्गनायझेशन, लाईक त्यांनाच जर विश्वास नसेल, त्यांच्या खालचा लेयर जो आहे महिलांचा, ज्या ग्राउंड लेवलवरती काम केलंय, ज्यांनी मुवमेंट केली, ज्या पक्षाचा इक्वली कार्यकर्ते आहेत, तर त्यांना पुढे जायची संधी मिळत नाही. पण हा एक खूप मोठा फॅक्टर आहे डिसिजन मेकिंग मध्ये. वरच्या लेवलवरती ज्या पार्टीचे व्यक्ती आहेत, की ज्यांचा just excuse me for a second, I have to reply. Sorry. So that stops their development in organizational structure of party itself. आता याच्यामध्ये अजून एक फॅक्टर असा आहे, की जी राजकीय घराणी आहेत, की ज्यांच्यामध्ये अगदी ज्यांच्या मे बी आजोबा परदादांनी आपल्या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये भाग घेतला होता आणि नंतर ते राजकारणामध्ये आले चळवळी थ्रू, त्यांचं योगदान होतं. पण त्यानंतर जेव्हा पुढच्या पिढ्या आल्या, त्यांना ती रिप्रेझेंटेशनची जी खुर्ची आहे, की हा हेच पुढचे उमेदवार राहणार आहेत, जे राजघराणे होते काही, की ज्यांचे राजे होते, नंतर त्यांच्या पुढच्या पिढ्या राजकारणामध्ये येत राहिल्या. आता काही राजकारणी असे आहेत, की ज्यांच्या मुली राजकारणामध्ये आहेत, ज्यांच्या सुना राजकारणामध्ये आहेत, ज्यांच्या पत्नी राजकारणामध्ये आहेत, काही काही राजकारण्यांची नातवंड सुद्धा आता राजकारणामध्ये आली आहेत. तर ह्याच फॅमिलीच्या पिढ्यानपिढ्या राजकारणामध्ये येत राहतात. फिमेल रिप्रेझेंटेशन मध्ये हे डायनास्ट फिमेलच पुढे येत राहतात लीडर फेस म्हणून. अगदी मला तर नावही सुचत नाहीयेत, की ज्या अगदी ग्राउंडवरून आल्यात. फार बोटावर मोजणे इतकी नावं आहेत, की ज्यांनी स्वतःचं करिअर अगदी झिरो पासून राजकारणामध्ये सुरू केलं आणि मग पुढे गेल्यात. नाहीतर मोस्टली जे फिमेल रिप्रेझेंटेशन आहे, त्यांचे ऑलरेडी एकतर वडिलांकडून किंवा त्यांच्या सासरच्या फॅमिलीकडनं राजकीय बॅकग्राऊंड आहे. तर तो फिमेल रिप्रेझेंटेशन जस्ट फिमेल रिप्रेझेंटेशन म्हणून आपल्याला काउंट करता येईल का, हाही एक प्रश्न आहे. आणि आपण जर म्हणावं की फिमेल रोल मॉडेलचं एक्झाम्पल नाहीये महिलांपुढे, की हे एक कदाचित कारण असू शकतं, की बाबा महिलांना यायला ही गोष्ट भीती आहे, की त्यांच्याकडे रोल मॉडेल नाहीये विमेनचं कुठल्या लिडरशिपमध्ये. तर तसंही नाहीये. भारतासारख्या राज्यामध्ये इंदिरा गांधींसारख्या पंतप्रधान होऊन गेल्या, पण त्या रोल मॉडेल नाही असू शकत का? किंवा अगदी रिसेंट एक्झाम्पल घ्यायचं झालं तर ममता बॅनर्जी आहेत, त्यानंतर मायावती आहेत, यासारख्या नेत्या आहेत ज्यांनी स्वतः सुरुवात केली राजकीय क्षेत्रामध्ये आणि मोठ्या लेवलवरती त्या सध्या काम करत आहेत. सो असं नाहीये की आपण कधी रोल मॉडेल्स पाहिले नाहीत किंवा महिलांना मोठमोठ्या गोष्टी लीड करताना पाहिलेल्या नाहीयेत. सो दिस कॅनॉट बी अ फॅक्टर निगेटिंग दॅट विमेन डू नॉट हॅव अ रोल मॉडेल टू कंटेस्ट ऑर इरेट. पण हिस्टॉरिकली हे नेहमी पाहिले गेले की महिलांना कधी राजकारणामध्ये यायला इन्करेजच केलेलं नाहीये. म्हणजे पुढे मला शिकायचं म्हणलं तर एक वेळेस पालक ऐकतील, हा ठीक आहे शिकशील, निदान नोकरी करशील. पण मी जर म्हणलं की मला भविष्यात राजकारणामध्ये जायचंय, जर आता गावाकडे ज्या मुलींना सोशल सेक्टरमध्ये इंटरेस्ट आहे त्या ठरवायला लागल्या की मला पॉलिटिकल सेक्टरमध्ये जाऊन सोशल चेंज करायचं आहे, तर सपोर्ट करणारे पालक खूप रेअरली मिळतील. त्याच्या घरातूनच सपोर्ट नसेल तर पॉलिटिक्स इज ऑल अबाउट रिप्रेझेंटेशन, वोटिंग अँड सपोर्ट फ्रॉम द पब्लिक. जर घरातूनच सपोर्ट नसेल तर बाहेर जाऊन
जनतेचा सपोर्ट मिळवणं हे एका महिलेसाठी, एका मुलीसाठी खूप चॅलेंजिंग गोष्ट होऊन जाते. सो the having social acceptance of women being politics, which is always seen as something negative. Politics is not negative. If you want to make it positive, you have to participate in the positive change making process. So हे जे फॅमिलीकडनं सपोर्ट नसणं आहे, ह्या गोष्टी आहेत, किंवा समाजामध्येच एकंदरीत महिलांना राजकीय ज्ञानच नाहीये, ह्या गोष्टींचं जे नोशन आहे की सगळं राजकीय ज्ञान हे पुरुषांना येतं, पुरुषच सगळे चांगले लीड होऊ शकतात, त्यांच्याकडेच पॉलिसीचं नॉलेज आहे, तेच डिसिजन मेकर असू शकतात, किंवा त्यांच्याकडेच वर्षानुवर्षांचा अनुभव आहे राजकारण करण्याचा, राज्य चालवण्याचा, त्याच्या आर्थिक नाड्या सांभाळण्याचा, डेव्हलपमेंट करण्याचा, ह्या सगळ्यांचा अभ्यास फक्त पुरुषांचाच असू शकतो. ही जी नोशन आहे ती नवीन महिलांना राजकारणामध्ये यायला आणि त्यांच्या फॅमिलीकडून सपोर्ट न मिळायला खूप मोठी बॅरियर आहे. हे जे माइंडसेट आहे पेट्रियार्कल माइंडसेट ऑफ ओनली मेल कॅन लीड द स्टेट, हे खूप मोठं बॅरियर आहे. आता याच्यात मध्ये अजून काही जे आहेत, लेट्स कम टू द मोर फॅक्च्युअल थिंग्स, की जे पॅटर्न्स आपण ऍक्च्युअली आपल्या राज्यात पाहिले आहेत, की मोठे मोठे स्टेटमेंट की हा डायनास्ट पॉलिटिक्स आहे, किंवा मोठे मोठे स्टेटमेंट्स की पॅट्रियार्कल सेटअप मध्ये आहोत आपण म्हणून ह्या गोष्टी होतात. नाही, काही अजूनही इंटरेस्टिंग फॅक्ट्स आहेत जे कदाचित पहा कसे वाटतात. आय डोंट नो इफ यू आर ऑन अ सेम लाईन ऑर नॉट, पण जेव्हा एखादी सिटिंग एमएलए आहे महिला, तिला पुन्हा पार्टीकडून तिकीट मिळण्याची शक्यता फक्त 34% आहे. हे असं का, की परत दुसऱ्यांदा पार्टी तिकीट का देत नाही त्या महिला उमेदवाराला? फक्त म्हणजे इफ देर इज राजकीय ह्या जे सेटअप आहे आपला इलेक्ट्रोल सेटअप, याच्यामध्ये तुम्ही किती वेळा इलेक्शन लढू शकता याच्यावरती कुठलीही लिमिट नाहीये. तुम्ही कितीही वेळा इलेक्शन लढू शकता. पार्टी काही उमेदवार लाईक माझ्या माहितीप्रमाणे लोक 5-5 वेळा निवडून आलेत, म्हणजे 5-5 वेळा ते खासदार राहिले, तब्बल 25 वर्ष ते जनतेचे रिप्रेझेंटेटिव्ह राहिलेले आहेत, अँड ऑल ऑफ देम आर मेल फेसेस. हे सगळे पुरुष आहेत. पण जेव्हा महिलांना एकदा निवडून आल्यानंतरही पुन्हा एकदा तिकीट देण्यामध्ये जे स्टॅटिस्टिक्स आहेत, हे मी माझ्या मनाचं सांगत नाहीये, हा रिसर्चचा स्टडी आहे, की एकदा निवडून आलेल्या महिलांना पुन्हा पक्षाकडनं तिकीट मिळण्याचं पर्सेंटेज फक्त 34% आहे. म्हणजे 10 जणी निवडून आल्या तर त्याच्यातल्या फक्त 3 मॅक्सिमम 3 महिलांना पुढच्या वेळी इलेक्शन कंटेस्ट करायला तिकीट मिळेल. म्हणजे स्कोप नाहीये. म्हणजे तुम्ही एकतर निवडून यायला तिकीट मिळत नाही, निवडून आल्यानंतरही परत एकदा निवडून येण्यासाठी तुम्हाला पक्ष तिकीट देईल की नाही याची शक्यता कमी आहे. म्हणजे हे असं का होतं? म्हणजे त्याच्यामुळे विमेन रिप्रेझेंटेशन खाली जाणं खूप आहे. म्हणजे तुम्ही पहा, मागच्या वेळेस 29% महिला मंत्री होत्या, आता त्या 9%वरती आल्यात. हेच कारण आहे. वाय? बिकॉज वेन यू सी दॅट विमेन leadership is emerging, when women leadership is emerging, the some of their colleagues, some of their maybe competitors are insecure about them, and one or the other way they don't feel secure about having female आणि on female working with them, आणि मग नेक्स्ट इलेक्शन मध्ये ते इन्फ्लुएन्स करतात. राजकारणाचा जर अभ्यास असेल तर तुम्ही पाहाल की पार्टीमध्ये सुद्धा लॉबीज असतात. म्हणजे 2 पार्ट्यांचा विषय वेगळा, विदिन पार्टी देर आर लॉबीज, की कोण कुणाला सपोर्ट करणार, कुणाचं किती आमदार आहे. तुम्ही जनरली बातम्यांमध्ये ऐकत असाल की हा नेता जर बाहेर पडला तर 15 आमदार स्वतःसोबत घेऊन बाहेर पडेल, किंवा याला जर आपण ऑनबोर्ड केलं तर याच्याकडे 10 आमदारांचा सपोर्ट आहे. ह्या ज्या गोष्टी बोलल्या जातात की एक आमदार दुसऱ्या आमदाराला जो सपोर्ट करतो, ह्या गोष्टी कशा येतात? ह्या लॉबीज असतात, पर्टिक्युलर अजेंडासाठी एकत्र येणारी लोक. तर त्याच्यामध्ये जर एखादी महिला एमएलए असेल जिला सपोर्ट करणारे त्याच पार्टीचे निवडून आलेले इतर एमएलए सपोर्ट करत नसतील, तर तिला पुढच्या वेळी तिकीट मिळणं फार अवघड आहे. आणि पुढच्या वेळी तिकीट देण्याच्या डिसिजन मेकिंग मध्ये त्या पक्षाचे उच्चपदस्थ असतात, त्या पक्षाचे निवडून आलेले रिप्रेझेंटेटिव्ह असतात. तुमचं रेकॉर्ड पाहिलं जातं की काय कामं केलंय आतापर्यंत. आणि ह्या सगळ्या गोष्टी, म्हणजे जेव्हा महिला कॅन्डिडेटचं इव्हॅल्युएशनच्या गोष्टी येतात तर अनेक पॅरामीटर येतात. आणि तसं जर इन जनरल पाहायला गेलं तर पक्षाचे जे पुरुष कॅन्डिडेट्स आहेत भारतामध्ये सध्या, तुम्ही जनरली रिपोर्ट्स पाहिले तर क्रिमिनल हिस्ट्री असणारे जे नेते आहेत सरासरी 50% आहेत. मी सरासरी हा वर्ड वापरलाय, म्हणजे सरासरी जर 50% क्रिमिनल हिस्ट्री असणारे नेते आहेत, पण तिथेच जर कॅपेबल फिमेल एमएलएच्या इव्हॅल्युएशन मध्ये खूप सारे पॅरामीटर्स येतात. तर ह्या
अशा अनेक सोशल पॉलिटिकल गोष्टी आहेत ज्या रिप्रेझेंटेशन मध्ये कन्सिडर करायला लागतात त्याचा अभ्यास करताना. याच्यामध्येच रिसेंटलीच त्या गेल्या गेल ओमेद ह्या सोशल सायंटिस्ट होत्या, सोशोलॉजिस्ट होत्या. त्यांनी एक अभ्यास केला होता महाराष्ट्रामध्ये 24 जिल्ह्यांमध्ये, की समजा एखादी महिलाने इंडिपेंडेंटली निर्णय घेतला, मला राजकारणामध्ये यायचंय आणि काम करायचंय, तर त्याच्यामध्ये तो राजकीय स्पिअर मधल्या सगळे एक्सपिरियन्सेस, त्यांना त्यांचा सगळ्या अनुभव, सगळं रिप्रेझेंटेशन, त्यांची कॅम्पेनिंग, ते सगळं सोडून द्या. पण ह्या महिला पर्सनल प्रायव्हेट स्पेसमध्ये त्यांनी व्हायलन्स फेस केलेला आहे. सो हा रिसर्च ऑन ग्राउंड त्यांनी कंडक्ट केला होता महाराष्ट्रातल्या 24 जिल्ह्यांमध्ये, आणि दिस इज देअर फाइंडिंग, की राजकारणामध्ये स्वतः निर्णय घेऊन आलेल्या महिला पर्सनल लाईफ मध्ये त्या सगळ्यांनी व्हायलन्स फेस केलेला आहे. लाईक दोज हू टेक पर्सनल डिसिजन की मला राजकारणामध्ये यायचं आणि गेले. अँड दिस वॉज रिसर्च वॉज डन व्हेन ऑल विमेन्स फ्रंट, समग्र महिला आघाडीने जिल्हा परिषदचं इलेक्शन लढवलं होतं सगळ्या ठिकाणी, आणि त्याच्या संदर्भात त्यांनी केलोमध्ये रिसर्च केला होता. तर त्याचे हे फाइंडिंग आहे की जरी तुम्ही किती डिसिजन मेकिंग असाल आणि फॅमिलीचा सपोर्ट, जसं मी आधी थोड्या वेळापूर्वी ही गोष्ट मेन्शन केली होती, की फॅमिलीचा जर सपोर्ट नसेल तर राजकारणामध्ये पुढे जाणं खूप अवघड गोष्ट आहे. राजकीय क्षेत्र हे फक्त तुमच्या एज्युकेशन क्वालिफिकेशन किंवा तुमचा अभ्यास, तुमच्या विषयाची जाण, ह्या सगळ्या गोष्टींवरती फक्त अवलंबून नसून अनेक अशा गोष्टी आहेत की हे जे सोशल पॉलिटिकल इकॉनॉमिकल फॅक्टर आहेत, हे सगळे त्याच्यामध्ये तुमची पॉलिटिकल जर्नी ठरवण्यामध्ये हे खूप क्रुशियल फॅक्टर्स आहेत. व्हाय इट इज इम्पॉर्टंट फॉर विमेन टू लीड फ्रॉम द फ्रंट, म्हणजे आपल्याला अजून महिला का हव्या आहेत राजकारणामध्येही किंवा राजकीय प्रतिनिधित्वामध्ये. जे आता अनेक अभ्यासू लोक राजकारणामध्ये आहेत, मी असं म्हणत नाही की सगळेच राजकारणी असे आहेत की जे फक्त राजकारणासाठी राजकारणामध्ये आहेत. समाजकारणासाठीही राजकारणामध्ये असणाऱ्या अनेक व्यक्ती आहेत की खूप अभ्यासू आहेत, ज्यांचा राज्य चालवण्याचा अनुभव आहे, इकॉनॉमिक्स मध्ये ज्यांचा अभ्यास आहे, अनेक सोशलिस्टचा ज्यांचा अभ्यास आहे, अशाही व्यक्ती आहेत. ते सगळे असतानाही आपल्याला अजून महिला याच्यामध्ये असण्याची का गरज आहे? तर यालाही मी परत एकदा जनरल गोष्टी न सांगता जेनेरिक अंडरस्टँडिंगचा मी परत एकदा फॅक्टचाच आधार घेईल किंवा रिसर्च जे झाले त्याचाच आधार घेईल. आतापर्यंत नुकताच पंचायती राज दिवस झाला, तर त्याच्या अनुषंगाने जेवढ्या गावांमध्ये लाईक हा अभ्यास केला गेला होता, वेस्ट बेंगॉल आणि राजस्थान मधल्या 265 गावांमध्ये हा अभ्यास केला गेला होता. आणि ह्या अभ्यासामधून ही गोष्ट बाहेर आली आहे की ज्या ज्या गावांमध्ये फिमेल लीडर्स आहेत त्या गावांमध्ये असा पॅटर्न पाहण्यात आलाय की पब्लिक गुड्स जे आहेत, फिमेल लीडर्स त्यांचा इंटरेस्ट आहे पब्लिक गुड्स मध्ये इन्व्हेस्ट करण्याचा. फॉर एक्झाम्पल पिण्याच्या पाण्याची व्यवस्था. मग आता हा गोष्ट काय, घरात पिण्याचं पाणी कोण आणतं? पिण्याचं पाणी जर एका दूरच्या जागेवरून आपल्याला वाहून आणायचं असेल तर पिण्याचं पाणी त्या घरातली महिला आणायला जाते. ते पाणी विहिरीतून शेणणं असेल, मग 2-2, 3-3 किलोमीटर डोक्यावरून 2-2 हंड्याने पाणी आणणं असेल, हे सारे एक्सपिरियन्सेस आहे. ही सगळी जी डोमेस्टिक लेबर ज्याला आपण म्हणतो, ही कामं महिलांची कामं म्हणून पाहिली जातात. अजूनही ते महिलांचीच कामं म्हणून पाहिली जातात. घरात पाणी आणणं असेल किंवा जर घरात गॅस सिलेंडर नसेल आणि लाकूड आणावं लागत असेल चूल पेटवायला, तर ते लाकूड आणण्याचं काम कुणाचं, तर ते काम महिलाच करते. घरात जेवण बनवायचं काम कुणाचं, तर ते काम महिलाच करते. तर हे ज्या गोष्टी आहेत, तर हे पाहायला झालं की जिथे जिथे विमेन रिप्रेझेंटेटिव्ह आहेत तिथे तिथे त्यांनी महिलांचे प्रश्न सोडवण्याला प्रायोरिटी दिली आहे. म्हणजे फक्त तेच काम केले असं नाही म्हणत मी, पण त्या गोष्टींना त्यांनी प्रायोरिटी दिली. वाय? बिकॉज दे अंडरस्टँड द इम्पॉर्टन्स ऑफ दिस इश्यू. दे अंडरस्टँड वाय having availability of drinking water near their household or in their household is crucial for women health, or having availability to the food grains on time is crucial for everyone's health. If this responsibility has to be done by the women had taken it as a priority to solve these issues on prior. So that is why we need someone who understand the issues and have feel it. If you फील दॅट, म्हणजे तुम्ही जर स्वतः एक्सपिरियन्स केलं असेल की तुम्हाला शाळेत जाण्यासाठी एकाच मार्गाने 10 किलोमीटर चालावं लागतंय, आणि जेव्हा तुम्ही डिसिजन मेकिंग ऑथॉरिटी व्हाल
तेव्हा पहिली गोष्ट तुम्ही ही कराल की शाळेत हा जो 10 किलोमीटरचा प्रवास विद्यार्थी पायी करतायत, तिथे पहिली एखादी स्कूल बस सुरू करता येईल का? बरं ठीक आहे, शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांचं समजा पॉप्युलेशन कमी, मग एखादी स्कूल रिक्षा सुरू करता येईल का? हा जो विचार करण्याची पद्धत आहे ही विमेन लीडर्सची डेव्हलपमेंट ओरिएंटेड जास्त आहे आणि हे रिसर्चने दाखवून दिले. दे हॅड अ पर्टिक्युलर सॅम्पल साइज which their research finding tells that female leaders are investing more in public goods valued by women, like drinking water, then having subsidies for the grain, then like better distribution of public distribution system through जे आपल्याला धान्य मिळतं त्याचं वेळेत डिस्ट्रीब्युशन होणं, ह्यासारख्या ज्या गोष्टी आहेत त्या इफेक्टिव्हली इम्प्लिमेंट विमेन लिडरशिप अंडर झाल्या, त्यांच्या सुपरविजन अंडर झालं. देर इज ऑल्सो अदर स्टडी टुअर्ड इफेक्टिव्हनेस ऑफ फिमेल पॉलिटिकल लीडर्स. तर याच्यामध्ये असं आहे की आता एकतर आधीपासून महिलांना कधी रिप्रेझेंटेशन नव्हतं, आरक्षण मिळाल्यानंतर उमेदवार वाढल्यामुळे काही प्रमाणात का होईना विमेन रिप्रेझेंटेटिव्ह वाढले. आता याच्यातल्या ऑलमोस्ट महिला ह्या पहिल्यांदा राजकारणात येणाऱ्या होत्या की ज्यांनी पहिल्यांदा राजकारणात पावले टाकलं आणि पहिल्यांदा निवडून आल्या. आता या महिलांसोबत काय झालं, यांना आधी कधी लिडरशिपचं एक्सपोजर नव्हतं. अचानक जर तुम्ही गावाकडे गेलात आणि एखादी महिला जी नुकतीच सरपंच झाली आहे आणि तिला कुठलंही राजकीय बॅकग्राऊंड नाहीये, असे जर महिला दिल्या तर पहिल्यांदा त्या घाबरून जातात, कारण त्या एकत्र अशा मोठ्या मीटिंग मध्ये याआधी कधी बसलेल्या नसतात आणि सडनली एवढ्या सगळ्या लोकांसोबत बोलायचं म्हणलं तर टेन्शन येतं. काय कुठल्या मुद्द्यांवरती बोलणार, मीटिंग कशा कंडक्ट करायच्या, गावातले जे प्रश्न आहेत ते कसे सोडवायचे, पर्टिक्युलर प्रश्नासाठी आपल्याला फंड्स कुठून मिळतात, याच्यासारखे अगदी छोटे छोटे प्रश्न असतात जे त्यांनी याच्या आधी हँडल केलेले नसतात आणि त्या पहिल्यांदाच ह्या सगळ्या गोष्टी हँडल करत असतात. याच्यामध्ये काय, हा जो स्टडी आहे की ज्याच्यामध्ये त्यांनी पाहिलं होतं की 2008 मध्ये हा रिसर्च करण्यात आला होता. अगेन दिस वॉज डन इन महाराष्ट्र. मी महाराष्ट्राचे बरेचसे रिसर्च जाणून बुजून रेफर करते कारण ते आपल्याला जास्त रिलेव्हंट होता येईल, तुमच्या आसपासच्या अनुभवही त्या निमित्ताने तुम्हाला रिलेट करून पाहता येतील. तर हे जे गोष्टी आहेत की महिला ज्या पहिल्यांदा रिप्रेझेंटेटिव्ह झाल्या होत्या त्या खूप शार्प आहेत नवीन गोष्टी ग्रास्प करण्यामध्ये. अशा ज्या महिला ज्या पहिल्यांदा अगदी नवीन होत्या, काहीही गोष्टी त्यांना माहित नव्हत्या आणि आता त्यांना अनुभव आला 1 ते 1.5 वर्षांचा, those have been the quick grasper and great and doing amazing work in the administration of their villages. की 1-1.5 वर्षात त्यांनी गोष्टी इतक्या छान ग्रास्प केल्यात आणि समजून घेतल्यात की गावाचा विकास हेच एक विजन, अशा प्रकारे महिला काम करायला लागल्या. आता हा जो अभ्यास केला होता दॅट, एक मिनिट मी एक्झॅक्टली ही गोष्ट सांगतो तुम्हाला. हा, देयर इज ऑल्सो वन थिंग की एक डॉक्टर साठे यांनी 2013 मध्ये अभ्यास केला होता की ज्याचं फाइंडिंग असं आहे की अवेबिलिटी ऑफ basic public services is better in female headed villages when the female head has been in the job for more than 3 years, like 3 and 3.5 years. तर 3 आणि 3.5 वर्षच फक्त ऍज अ विमेन हेड, विलेज हेड ऑफ दॅट पर्टिक्युलर विमेन हॅज बीन, तेवढ्या 3-3.5 वर्षांमध्येच त्यांनी पब्लिक युटिलिटीजच्या ज्या गोष्टी आहेत, पब्लिक सर्व्हिसेस ज्या आहेत त्या बेटर केल्या आहेत कम्पॅरेटिव्ह टू हॅव्हिंग द मेल हेड विलेजेस. म्हणजे कम्पॅरेटिव्ह पहा तुम्ही की तुम्हाला एक छोटी अपॉर्च्युनिटी दिली आहे आणि त्याच्यामध्येही तुम्ही इतक्या चांगल्या प्रकारे काम करता. सो इन माय ओपिनियन, इफ यू नीड अ बेटर ऍडमिनिस्ट्रेशन, you need more female into the politics. There is also a notion that women are not corrupt. Again, that is debatable, but they are more oriented to the development work. They are more receptive to the issues of the people. All other notion, and these are all emotional notions. Apart from that, let's see how economically and on policy that women have done. I don't want to just get drawn by emotions that they are not corrupt and they are very receptive towards the issues and they are very supportive and all of that. Let's not go by emotions, see what are the facts have to say about it. The fact says that the study was conducted in 4,265 assembly constituencies in India for the period of 1992 to 2012. 1992 ते 2012 मध्ये 4,265 विधानसभांमध्ये हा अभ्यास केला होता आणि एव्हिडन्स असं सांगतं की जिथे
महिला प्रतिनिधी आहेत तिथल्या आर्थिक परफॉर्मन्स जो आहे तो 1.8% प्रत्येक वर्षी वाढलेला आहे दॅन द जिथे पुरुष प्रतिनिधी आहेत अशा जागांपेक्षा. अँड हा याची सॅम्पल साईज पहा, 4265 विधानसभा. एवढ्या मोठा सॅम्पल साईज मध्ये जर ही गोष्ट तुम्हाला दिसत असेल तर दॅट इज अ ह्यूज evidence that women are not only emotional drive, they are contributing in the development of the state, and it have findings of the studies with a huge sample size. This is not just the emotion that they are more effective, this is not just the emotion that they are more receptive towards the issues of the people and solving the women centric problems. Women centric problems have been their priority, but that is not the only thing that they have been working. So now imagine we have only a less than 11% representation elected women, and still they are doing this good. And if you have more female in if like imagine if you have more female as a representation of the any state, it gives confidence to the other women to be a part of the political domain, be part of politics. They feel more secure with the having more communities around them. So if I have more female colleagues working with me, I might feel more comfortable. Like in the initial stage, you need to have people onboarded with you to make yourself comfortable. Otherwise, being only one woman into the entire house, it's, trust me, women do this. I mean, अगर जर एकही महिला असली पूर्ण हाऊसमध्ये तरीही अगदी जिद्दीने त्या गोष्टींना तोंड देताना मी महिला पाहिल्या आहेत. त्यांची अगदी धडाडीची लिडरशिप मी पाहिलेली आहे. अजून महिला असतील तर मग तर मज्जाच येईल हाऊसमध्ये. सो आय मीन येस, आय रिअली लुक फॉरवर्ड फॉर द more women representation in politics. We do really need more women in politics. Let's see some याच्यासोबतच अजून एक पॉझिटिव्ह गोष्ट मला सांगायची वाटतं माझ्या अनुभवाची. आताच ज्या 2021 मध्ये तामिळनाडूमध्ये इलेक्शन झालंय आणि मी स्वतःही डीएमके ह्या पार्टीसोबत काम करत होती. ह्या इलेक्शनचा मी तब्बल 1 वर्षाचा अनुभव आहे माझा त्या इलेक्शन मध्ये काम करण्याचा. सध्याचे जे मुख्यमंत्री आहे त्यांच्यासोबतही मी जवळून काम केलेलं आहे. तर ह्या इलेक्शनचा पार्ट असताना मी पाहिलं एनटीके हा जो पक्ष आहे त्यांनी त्यांच्या 50% जागांवरती महिला उमेदवार दिल्या होत्या. ही खरंच खूप पॉझिटिव्ह गोष्ट होती. दिस इज फर्स्ट टाइम दॅट आय एम सेइंग दॅट एनी पॉलिटिकल पार्टी इज गिव्हिंग दिस मच स्पेस to the women candidate. Other parties have thousands of the indicators for this, like if the seat is reserved, if this female have a capacity to win, if she have if she is financially stable to contest the election, if she knows politics on ground and whatnot. There are 1,000 other parameters to the other political parties consider while giving the candidature to the women, and most of the parties just give it as a token, just give it as a proxy candidates in the if they have to give a ticket to the female candidate, and if it is not a dynast female candidate. So in that case, NTK giving 50 place to the tickets to the 50% women was a really positive thing for me to see closely. I mean, one of been good experiences of mine to see that representation in giving candidates itself. So if you give tickets to the 50% women, I'm pretty sure 25% of them will definitely win, because you don't even give tickets to the 15% women and still we have 11% representation. And half of the population is represented by only 10% of representatives. So that is our current scene in India, being the largest democracy in the world. That's the thing. Yes, I mean, those are the findings, and my hopes for the future is women are more open to the new learning. They are always exploring the domains. If you see that they are almost in every domain doing good, being at the higher positions in the private sector, in the government sector, in the social sector, development sector. They are also in front in leading the protest, leading any anti-people policies. They are there to oppose all of it, and making sure that they have given their best to make good for the society and good for the people. Even if you see that in the environment conservation also women are there in a front. So they are nowhere less, they are contributing in every sector. Then why not politics? They can definitely do it, and most of the women who are currently been representatives are doing their great.
and have given their have shown their results. You see the fearless speeches by Mahua Moitra in the House. I mean, this lady goes with the study and she tells what is the problem with point by point. It's not just the emotion. Don't get driven by that women are emotional in the politics. These women are well studied. They go by point of point. They debate. They have a rational argument to put on the table, and I think they are much more having much more potential to excel in the politics. The hope that how we can increase the women's participation in the politics is that accessibility, giving them opportunity and access to the more knowledge of politics, motivating them to and their counterparts to be a part of political system, and not only political system but also the electoral system. Like more women need to be having given the candidature, and also they do have access to the competence and leadership skills, but do not think that women only given the if not they are not given the chance, they don't have to prove anything. If you give them chance, they will prove it definitely. I mean, if you don't even give tickets to the 15% of the candidates, then you cannot imagine having 50% representation. So this is there. If you like give them a chance, and they will prove it for sure. Women need more skill building opportunities. They need more making them comfortable into the space. Like more the I think the current female representative can go on the ground, interact with the budding leaders, interact with the more females on ground, making them more comfortable into the domain, all of that. So that will, I think, give comfort to the women. And at large go, yes, we definitely have to fight a patriarchal setup, but I think women supporting not only women, more male representative also, or the male what I can say, समाजामधले जे अजूनही बाकीचे पुरुष ज्यांना वाटतं की महिलांना त्यांचे अधिकार मिळायला पाहिजेत किंवा रिप्रेझेंटेशन मध्ये त्यांचं पर्सेंटेज वाढायला पाहिजे, तर ते महिलांचं पार्टिसिपेशन एनकरेज करू शकतात, त्यांना स्किल बिल्डिंग करू शकतात. आपण जसे अंगणवाडीच्या ज्या आशा आहेत किंवा बाकीच्या गव्हर्नमेंटमध्ये ज्या नव्याने रिक्रूट करतो आपण महिलांना, त्यांचं जसं ट्रेनिंग होतं, त्यांना जसं स्किल बिल्डिंगसाठी एनकरेज केलं जातं, तसंच महिलांना राजकारणामध्ये यायला एनकरेज केलं पाहिजे. तर हे काम कोण करू शकतं? फक्त निवडून आलेल्या महिलांनीच करायचं का? डेफिनेटली दे शुड बी पार्ट ऑफ इट. म्हणजे ह्या महिला निवडून आलेल्या असायलाच पाहिजेत, पण हा पुरुषांचा खूप मोठा याच्यामध्ये वाटा असायला हवा. का? कारण पुरुष मोठ्या संख्येने रिप्रेझेंटेटिव्ह आहेत. जर एक पुरुष रिप्रेझेंटेटिव्ह सांगू शकतो एका महिलेला की तुम्हीही रिप्रेझेंटेशन तुमचंही असू शकतं, तुम्हीही पुढे येऊ शकता, तर देन दे फील की येस, वी आर वेलकम इन द सिस्टम, and we also have access to the space, and this is not only dominated by male. So hey, I think that I think can be making more friendly space for the women. आणि अजून याच्यासाठी नीड अशी आहे इंडियन कॉन्टेक्स्ट मध्ये विमेन लिडरशिप वाढवण्याची की women legislators who came to power will smash the misogynist rants describing women and their leadership skills is incompetent and encourage more women to be decision makers is highly male dominated in the highly male dominated society. याच्यामध्ये जर महिलांचं रिप्रेझेंटेशन वाढलं तर हे जे सगळे नोशन आहे की महिला हे नाही करू शकत, ते नाही करू शकत, त्यांचं डिसिजन मेकिंग नाहीये, लिडरशिप स्किल्स नाहीये, ह्या सगळ्या नोशन कमी होतील जर महिलांचं रिप्रेझेंटेशन वाढलं तर. आणि आत्ताच्या खूप महिला जर आल्या तर नवीन येणारी जी पिढी आहे, जसं मी सांगितलं की नवीन महिला उमेदवारांचं पर्सेंटेज खूप कमी आहे आणि कधीही इन्करेज केलं नाही नवीन महिलांना राजकारणामध्ये यायला. सो ज्या आधीपासून राजकारणात आहेत तेच राजकारणात आहेत, किंवा मग ज्यांचं पारंपरिक घरामध्ये राजकारण चालवलंय त्या घरातल्या महिला राजकारणामध्ये आहेत. त्यांच्या व्यतिरिक्त नवीन महिला राजकारणामध्ये येत नाहीत. तर सध्या जर विमेन रिप्रेझेंटेशन वाढलं आणि आपण पार्टिसिपेट मोठ्या संख्येने महिला राजकीय क्षेत्रामध्ये आल्या तर नवीन पिढीतल्या महिला सुद्धा या क्षेत्राकडे ऍज अ करिअर म्हणून पाहू शकतात, ऍज अ एक सेफ ऑप्शन म्हणून पाहू शकतात. आणि ज्यांना खरंच म्हणजे माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे की ज्यांना समाजामध्ये मोठ्या प्रमाणावरती बदल घडवून आणायचा त्यांनी राजकीय क्षेत्रामध्ये नक्कीच यायला हवं. की कुठल्याही ऑर्गनायझेशन मधून आपण जेव्हा काम करतो त्याचा रीच लिमिटेड आहे, पण तुम्ही जेव्हा राजकीय क्षेत्रामध्ये असता तर तेव्हा तुमचा रीच पॉलिसी मेकिंगच्या लेवलवरती असतो आणि खूप मास लेवलवरती तुम्ही बदल घडवून आणू शकता जर राजकीय क्षेत्रामध्ये असेल तर. बिकॉज दॅट इज द रिझन वाय वी कॉल आवर रिप्रेझेंटेटिव्ह लॉ मेकर्स. सो ह्या ज्या गोष्टी आहेत, आय थिंक महिलांचं मी इतिहास सांगितला,
त्यांचा रिप्रेझेंटेशन कमी असण्यामधल्या गोष्टी सांगितल्या आणि वे फॉरवर्ड आय थिंक की महिलांनी कॉन्फिडेंटली राजकारणामध्ये येण्याची गरज आहे. And that will change the picture. That will not only change the picture for women alone, but that will also change the picture for the society. And I think I'm open for the questions if any. येस ते आपल्याकडे एक प्रश्न आलाय. महिला सरपंच संख्या वाढली आहे, पण ती फक्त नावापुरती आहे असे वाटते, कारण सगळे डिसिजन पुरुष घेताना आपल्याला दिसतात. तर तू याबद्दल काय सांगशील? चांगला क्वेश्चन आहे आणि मी एक्सपेक्ट पण करत होते हा प्रश्न जेव्हा मी म्हटलं की महिला सरपंचांची संख्या वाढली आहे. महिला सरपंचांची जी संख्या वाढली, पहिली गोष्ट ही एक आनंदाची गोष्ट आहे की चला रिप्रेझेंटेशन आहे. ह्या रिप्रेझेंटेशन मध्ये परत दोन गोष्टी आहेत की ज्या महिला सरपंच आहेत, एक तर त्या माजी सरपंचांच्या पत्नी आहेत किंवा मग माजी सरपंच त्यांची कोणीतरी फॅमिली मेंबर फिमेल आहे, हा एक कॅटेगरी. आणि दुसरी आहे की काही महिला जिथे रिझर्व्ह सीट्स आहेत, नव्याने आलेल्या आहेत, तर ह्या ज्या नव्याने आलेल्या आहेत ना त्या शिकतायत, ती पॉझिटिव्ह गोष्ट आहे जास्त. आणि ज्या महिला आता झाल्या सरपंच, आणि हा फक्त ग्रामीण भागातला प्रश्न नाहीये, हा शहरी भागातलाही प्रश्न आहे. जिथे जिथे महिलांना मोस्टली ज्या निवडून आलेल्या महिला आहेत त्या सगळ्या रिझर्व्ह सीट मधल्या आहेत. अपार्ट फ्रॉम रिझर्व्ह सीट, ओपन सीट वरती महिलांचं रिप्रेझेंटेशन मी परत एकदा हवं तर डिटेल रिसर्च करेन आणि बोलेल, पण खूप कमी आहे कम्पॅरेटिव्हली. कारण मोस्टली ज्यांना द्यायच्यात महिलांना तिकीट ते सगळे रिझर्व्ह सीट वरती दिलेले आहेत. जनरल सीटमध्ये त्यांना प्रायोरिटी पुरुषांना म्हणूनच पाहिलं जातं. आणि डिसिजन मेकिंग अगेन त्या गोष्टीवरती मी आधीही बोलले, परतही मला बोलायला आवडेल की डिसिजन मेकिंग मध्ये महिलांचा सहभाग जर त्या राजकीय फॅमिलीतलीच महिला दिली असेल तर बहुतेक तेच पुरुष डिसिजन मेकिंग मध्ये असतात. म्हणजे पत्नी सरपंच असते पण सगळे सरपंच तिच्या पतीलाच मानतात, त्यांचेच सगळे डिसिजन असतात. मीटिंग मध्ये सरपंच महिलाला बोलवण्याबरोबर तिच्या नवऱ्यालाही बोलवलं जातं, तो मीटिंगचा पार्ट असतो, तो डिसिजन मेकिंगचा पार्ट असतो. दिस देन शी जस्ट बिकम अ डमी सरपंच और शी जस्ट बिकम अ पपेट टू साइन ऑन द पेपर्स और लाईक दॅट. तर ह्या गोष्टी आहेत इंडियन डेमोक्रेसीमध्ये, आपण या आधीही या गोष्टी पाहिल्यात. पण लुक ॲट द पॉझिटिव्ह साईड, वी स्टील हॅव सम फिमेल रिप्रेझेंटेशन. ह्या वेळेस नाही त्यांना कॉन्फिडन्स आला, यावेळेस जरी त्यांचे पती किंवा त्यांच्या घरातले मेल लोक डिसिजन घेत असले मीटिंगमध्ये, तरी ह्या गोष्टी त्या जवळून पाहतायत. अँड ॲट सम पॉइंट दे विल बी कॉन्फिडंट इनफ टू डू थिंग्स बाय देमसेल्फ. You can see these changes. I mean, if you get access and exposure to certain things, you learn to do those things by yourself. So ही गोष्ट जवळून पाहिली आहे. डिसिजन मेकिंग मध्ये त्यांचा खरंच किती सहभाग आहे ही नक्कीच डिबेट करण्याची गोष्ट आहे. आणि मलाही म्हणजे ह्या गोष्टी पाहिल्यात, स्टडीमध्ये सुद्धा ह्या गोष्टी आल्यात की बहुतेक सगळ्या ज्या महिला सरपंचांना पहिल्यांदा चान्स दिला गेला होता त्या एकतर राजकीय कुटुंबातीलच आहेत किंवा मग त्यांचे पती किंवा वडील किंवा सासरे कुणीतरी राजकारणामध्ये आधी सरपंच होते आणि आता त्यांनी आपल्या पुढच्या पिढीतील महिलेला पुढे केलं आहे. म्हणून येस, दिस इज रियालिटी, बट आय सी द अदर साइड की ऍटलिस्ट महिला राजकारणामध्ये यायला सुरुवात झाली आहे, त्या दृष्टीने मी पाहते ह्या गोष्टीकडे. म्हणजे डिसिजन मेकिंग चा पार्ट होणं, इट्स अ लॉंग जर्नी अँड यू नीड अ स्ट्रॉंग विल. द विमेन, पर्टिक्युलर विमेन हू इज सरपंच, नीड टू हॅव अ स्ट्रॉंग विल to be by herself, to be, if she's a representative, she need to behave like representative and not as a puppet of her husband or her in-laws or like that. But again, in Indian society, tackling this is not easy. The patriarchy still exists, the caste system still exists, the class system still exists. ह्या सगळ्या सेटअप मध्ये महिलांना निवडून आली आहे म्हणून सरपंच झाली किंवा निवडून आली आहे म्हणून ती लीडर म्हणून मान्यता तिला समाजाकडनं मिळाली, हे तितकं सरळ इक्वेशन नाहीये. म्हणजे राजकारणामध्ये कुठलाही उमेदवार, नॉट ओनली फॉर फिमेल, ऑल्सो द मेल कॅन्डिडेट, एखादी व्यक्ती निवडून येते त्यामध्ये अनेक इलिमेंट असतात. त्यामध्ये कास्टचा इलिमेंट असेल, क्लासचा असेल, इकॉनॉमिकल, सोशल, पॉलिटिकल रिलेशन, खूप गोष्टी आहेत. सो एखादी महिला केवळ निवडून आली म्हणून ती नेता झाली का किंवा तिला लीडर म्हणून ऍक्सेप्ट केलंय का समाजाने, हे तितकं सरळ इक्वेशन नाहीये किंवा तिला तितक्या सरळ रीतीने पाहता येत नाही. आणि हा खूप दूरचा प्रवास आहे आणि त्याच्यासाठी राजकीय इच्छाशक्ती असणं खूप गरजेचं आहे महिलांची. दे नीड टू बी कॉन्फिडेंट अँड दे नीड टू बी ओपन टू द लर्निंग की अच्छा, मला ही गोष्ट माहित असली पाहिजे, मला ही गोष्ट शिकायची आणि त्याच्यानंतर मी ह्या गोष्टी पुढे पुढे करू शकते. तो जे विजनरी असणं, कॉन्फिडंट असणं,
स्ट्रॉंग विल असणं, ह्या गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहे ह्या गोष्टीमध्ये, डिसिजन मेकिंग मध्ये. अँड दिस इज डेफिनेटली नॉट इझी. आय होप आय येस. आन्सर्ड द क्वेश्चन, रेणुका. येस ताई. पुढील काही काळात महिलांची राजकारणात संख्या वाढेल अशी आपण आशा बाळगू. महिला राजकारणात उतरू शकतात आणि मला असं वाटतं तू त्यांच्यासाठी एक ग्रेट इन्स्पिरेशन आहे. थँक्यू सो मच ताई, वेळात वेळ काढून शॉर्ट नोटीसवर तू आलीस. थँक्यू. येस. आणि टीम तरुणाईचा आजचा 10वा संवाद इथे मी संपला असं मी जाहीर करते. Thank जर you for inviting me. It was glad to interact with you all. Thank you. येस. जर आतापर्यंत तुम्ही टीम तरुणाईच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचू द्या, जेणेकरून त्यांच्या ते प्रेरणा किंवा राजकारणात उतरण्याचा संधी त्यांना हा व्हिडिओ बघून मिळेल. येस. धन्यवाद ताई. So much.